पुणे मर्चंट्स कोऑपरेटिव्ह बँकेची 94वी वार्षिक सर्वसाधारण सभा आज संपन्न झाली आहे. सध्याच्या परिस्थितीत कोणताही आर्थिक व्यवहार करणाऱ्या संस्थेचं नेतृत्व करणं सध्या अवघड बनले, कारण सध्या मोठ्या मोठ्या राष्ट्रीयकृत बँका अडचणीत आल्या आहेत. मोठ्या रकमेची कर्ज दिल्यामुळे ती वसूल न करता आल्याने त्याचबरोबर सायबर क्राईममुळे बँकांना मोठं नुकसान होत आहे. या परिस्थितीत देखील आपण आपल्या बँकेचा विश्वास आणि दर्जा राखून ठेवण्यात यशस्वी झालो आहोत अशा भावना बँकेचे अध्यक्ष प्रसन्न जगताप यांनी यावेळी व्यक्त केल्यात. खर तर सध्याच्या परिस्थितीत कुठलाही आर्थिक व्यवहार करणाऱ्या संस्थेचे नेतृत्व करणे हे सर्वात अवघड आव्हान आहे. सध्याच्या मार्केटिंग परिस्थितीत अनेक राष्ट्रीयकृत बँका आणि प्रायव्हेट बँकाही अडचणीत आल्याचे आपल्याला दिसून येते. बाजारातील मंदीमुळे सर्व क्षेत्रातील बँकांचे मोठ्या प्रमाणात एनपीए वाढले आहे, तर मोठ्या कर्जदारांनी मोठी कर्ज दिल्यामुळे अनेक नामांकित बँका आज अडचणीत आल्या आहेत. याशिवाय सायबर क्राईमद्वारे अनेक बँकांमध्ये मोठे घोटाळे झालेले आपणास दररोज पेपरमधून वाचायला मिळतात, आणि यात आणखी भर म्हणून रिझर्व्ह बँकेने सहकारी बँकांबद्दलचे धोरण, त्यामुळे खऱ्या अर्थाने सहकारी बँकांचे नेतृत्व करणे हे अत्यंत आव्हानात्मक वाटते. या प्रसंगी उपाध्यक्ष अजित खेस, प्रदीप मिसाळ, अंकुश काकडे, विजय शेवाळे, रावसाहेब खंडागळे, हेमंत जगताप आदी मान्यवर उपस्थित होते.